करूयात. गोष्टीचं नाव आहे पतंगांवरून हमरी तुंगरीची भांडण. पतंगांवरून हमरी तुंगरीची भांडण. आरव आणि नीरव दोघे चांगले मित्र होते. आरव आणि नीरव दोघे चांगले मित्र होते. एकत्र खेळायचे, एकत्र खेळायचे, एकत्र अभ्यास करायचे, एकत्र अभ्यास करायचे, एकत्र शाळेत जायचे, यायचे, एकत्र शाळेत जायचे, यायचे, एकत्र डबा खायचे, एकत्र डबा खायचे. एक दिवशी सगळे बिघडले, एक दिवशी सगळे बिघडले. संक्रांतीचा दिवस होता, संक्रांतीचा दिवस होता. दोघे पतंग उडवत होते, दोघे पतंग उडवत होते. आरवचा चमकदार निळा होता, आरवचा चमकदार निळा होता, तर नीरवचा सोनेरी पिवळा, तर नीरवचा सोनेरी पिवळा. दोघांचेही पतंग, दोघांचेही पतंग आकाशात उंच भरारी घेत होते, आकाशात उंच भरारी घेत होते. दोघ खुशीत होते, दोघ खुशीत होते. पण अचानक जोराचा वारा सुटला, पण अचानक जोराचा वारा सुटला. त्यांचे पतंग जवळजवळ आले, त्यांचे पतंग जवळजवळ आले. आरवचा पतंग नीरवच्या पतंगात अडकला, आरवचा पतंग नीरवच्या पतंगात अडकला. आरवने पतंग सोडवण्यासाठी मांजा जोरात खेचला, आरवने पतंग सोडवण्यासाठी मांजा जोरात खेचला. पण सुटायच्या ऐवजी नीरवचा पतंग फाटू लागला, पण सुटायच्या ऐवजी नीरवचा पतंग फाटू लागला. इतक्या जोराने ओढू नकोस माझा पतंग फाटतोय, इतक्या जोराने ओढू नकोस माझा पतंग फाटतोय. नीरव ओरडला, नीरव ओरडला. तूच माझ्या, तूच माझ्या, मध्ये मध्ये, मध्ये मध्ये येतोयस. तूच माझ्या मध्ये मध्ये येतोयस. तुझा पतंग लांब ने बर, तुझा पतंग लांब ने बर. आरो ओरडला, आरो ओरडला. काय होतंय, काय होतंय, काही कळण्याआधीच, काही कळण्याआधीच गुंताळा झाला, गुंताळा झाला, गुंताळा झाला. दोन्ही पतंग फाटले, दोन्ही पतंग फाटले. आणि तुकडे तुकडे होऊन, आणि तुकडे तुकडे होऊन जमिनीवर पडले, जमिनीवर पडले. नीरव त्वेषानी आरवच्या अंगावर धावून गेला, नीरव त्वेषानी आरवच्या अंगावर धावून गेला. तू माझा नवीन पतंग फाडलास, तू माझा नवीन पतंग फाडलास. आरव काय
ऐकून घेतो काय, आरव काय ऐकून घेतो काय? त्यांनी नीरवची गचांडीच धरली, त्यांनी नीरवची गचांडीच धरली. तू माझ्या मध्ये आलास म्हणून माझा पतंग फाटलाय. तू माझ्या मध्ये आलास म्हणून आला माझा पतंग फाटलाय. पतंगाप्रमाणेच दोघांची मैत्री फाटली होती. पतंगांप्रमाणेच दोघांची मैत्रीही फाटली होती. दोघे एकमेकांचे शत्रू झाले होते. दोघे एकमेकांचे शत्रू झाले होते. दोघे एकमेकांवर धावून आले होते. दोघे एकमेकांवर धावून आले होते. प्रसंग बाका होता, प्रसंग बाका होता. मारहाणीशिवाय पर्याय नव्हता. मारहाणीशिवाय पर्याय नव्हता. आरवचे आजोबा, आरवचे आजोबा बाकावर बसून हे सगळं बघत होते. आरवचे आजोबा बाकावर बसून हे सगळं बघत होते. ते म्हणाले, अरे च्या, पतंगांचा ॲक्सिडेंट झालेला दिसतोय. ते म्हणाले, अरे च्या, पतंगांचा ॲक्सिडेंट झालेला दिसतोय. पतंग धडकलेले दिसतात एकमेकांना. पतंग धडकलेले दिसतात एकमेकांना. बापरे, दोन्ही पतंगांचा चोळा मोळा झालाय. बापरे, दोन्ही पतंगांचा चोळा मोळा झालाय या ॲक्सिडेंटमध्ये. पण यात अजून एक मोठी गडबड झाली आहे. पण यात अजून एक मोठी गडबड झाली आहे. जेव्हा दोन पतंग आकाशात एकमेकात अडकतात, जेव्हा दोन पतंग आकाशात एकमेकात अडकतात, तेव्हा उडवणाऱ्या दोघांनी एकमेकांना सहकार्य केलं, एकमेकांना सहकार्य केलं तर गुंता सुटू शकतो, तर गुंता सुटू शकतो. जोपर्यंत दोघं एकमेकांना सहकार्य करत नाही, जोपर्यंत दोघं एकमेकांना सहकार्य करत नाही तोपर्यंत गुंता सुटू शकत नाही. तोपर्यंत गुंता सुटू शकत नाही. तुमच्या दोघांच्या बाबतीत हेच झालं आहे. तुम्ही एकमेकांवर चिडले आहात. अरे, तुमच्या मैत्रीलाच तिढा पडलाय. अरे, तुमच्या मैत्रीलाच तिढा पडलाय. फक्त पतंगांच्या मांज्याला नाही. एकमेकांना दोष देऊन हा गुंता सुटणार नाही. एकमेकांना दोष देऊन हा गुंता सुटणार नाही. ओरडण्याऐवजी भांडण्याऐवजी
भांडण्याऐवजी चर्चा करा, चर्चा करा, एकमेकांना मदत करा, मदत करा, काहीतरी मार्ग निघेल, काहीतरी मार्ग निघेल. या दोन फाटक्या पतंगांना जोडून, या दोन फाटक्या पतंगांना जोडून चिटकवून, चिटकवून एक नवा पतंग, एक नवा पतंग तयार करता येईल का रे, तयार करता येईल का रे. मुलं म्हणाली, मुलं म्हणाली, हो सहज करता येईल, हो सहज करता येईल. दोघांनी मिळून, दोघांनी मिळून पतंगाचे तुकडे एकत्र करून, पतंगाचे तुकडे एकत्र करून एक छान, एक छान मोठा, मोठा रंगी बेरंगी, रंगी बेरंगी पतंग तयार केला, पतंग तयार केला. आणि एकत्र उडवायला लागले, आणि एकत्र उडवायला लागले. आरव आणि निरव दोघांचाही राग शांत झाला होता, आरव आणि निरव दोघांचाही राग शांत झाला होता. आपले भांडण झाले होते, आपले भांडण झाले होते, हेही दोघे विसरून गेले, हेही दोघे विसरून गेले. सॉरी निरव, आरव म्हणाला, सॉरी निरव, आरव म्हणाला, मी पण सॉरी आहे. निरव म्हणाला, मी पण सॉरी आहे. निरव म्हणाला, गुंतलेला पतंग असो, गुंतलेला पतंग असो किंवा मित्रांमधील भांडण, किंवा मित्रांमधील भांडण, एकत्र येऊन, एकत्र येऊन समंजसपणाने सोडवले, समंजसपणाने सोडवले तर नक्की सुटतात, तर नक्की सुटतात. ओढा ताण केली, ओढा ताण केली तर संबंध तुटतात, ओढा ताण केली तर संबंध तुटतात. एखाद्या वेळेस, एखाद्या वेळेस हातपाय देखील मोडतात, एखाद्या वेळेस हातपाय देखील मोडतात. संपली आमची पतंगावरून हमरी तुमरीची भांडणं ही गोष्ट, संपली आमची पतंगावरून हमरी तुमरीची भांडणं ही गोष्ट. काल रात्री 11 वाजता गेली हो, समीर जिंकण्याच्या मित्रांची झाली भांडणं.